नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची भाजी। हे इथे तुम्ही पाहू शकता, हे असे हिरवे काजू आहेत। हे हिरवे काजू कापताना हातामध्ये पिशवी किंवा हँगलोज घालायचे आहेत, कारण ह्यांना डिंक भरपूर असतो, त्याच्यामुळे आपल्या हाताची साल सुद्धा जाऊ शकते। म्हणून हे हाताला पिशवी किंवा हँगलोज घालायचं आहे। आणि हे कशा प्रकारे कापायचे ते पण आज मी तुम्हाला सांगणार आहे। ह्या मधल्या शिरेवरती असं पकडून तुम्ही धारेची अशी कुठचीही वस्तू घेऊन असे त्याचे दोन भाग करायचे आहेत। इथे पाहू शकता तुम्ही, हा पहा याला डिंक किती आहे तो। हे अशा प्रकारे हा काजू असा कापून घ्यायचा आहे। असे दोन भाग त्याचे पूर्ण असे करून घ्यायचे आहेत। सर्व काजू कापून घेऊया। हे आता अशा प्रकारे सर्व काजू आता कापून झालेले आहेत। ते आता कसे काढायचे ते पण तुम्हाला सांगणार आहे। इथे हा काजूगर आहे, याला असं बारीक सुरीने किंवा तुमच्याजवळ बारीक कुठची जरी वस्तू कुठची असली तुम्ही त्याने काढू शकता। हे पहा, असा काजूगर काढून घ्यायचा आहे आणि याचे साल आहे ते अलग करायचं आहे। आता हे वाटण बनवून घेणार आहोत आपण। काजूगराच्या भाजीसाठी लागणारे हे वाटण आहे। हे ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, आणि ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे। कांदा बारीक कापून घेतलेला आहे, आणि इथे धणे घेतलेले आहेत मी 1 चमचा। अर्धा चमचा एवढं बडीशेप घेतलेली आहे। काळी मिरी घेतलेली आहे 10 ते 12 आहेत, आणि लवंग घेतलेली आहे 10 ते 12। अर्धा इंच एवढा तुकडा दालचिनी घेतलेली आहे, आणि हे एक चक्री फूल आहे। हा सर्व खडा मसाला आहे, हा आपल्याला भाजताना लागणार आहे। इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे। तवा छानपैकी गरम झालेला आहे, आणि पहिल्यांदा कांदा भाजायच्या अगोदर आपण हे ओलं खोबरं जे किसून घेतलेलं आहे ते भाजून घेऊया। हे आता अशा प्रकारे खोबरं आता भाजून झालेलं आहे। आता खडा मसाला घालून घेऊया। सर्वप्रथम पहिलं घालून घेतलेले आहेत ते बारीक गॅसवरती 2 मिनिटं एवढं भाजून घ्यायचे आहेत। हे तर मिरी, लवंग, चक्री फूल आणि दालचिनी भाजून झालेली आहे। त्याची ताटामध्ये काढून घ्यायची। धने आणि बडीशेप हे आता दोन्ही पण भाजून घ्यायचे आहेत। खडे मसाले भाजताना ते जाड प्रकारचे जे खडे मसाले असतात ते अलग भाजून घ्यायचे आहेत, आणि हे पटकरून भाजणारे आहेत, त्याच्यामुळे हे पण आपण अलग मध्ये भाजून घेणार आहोत। आता हे भाजून झालेले आहेत धने आणि बडीशेप, हे काढून घेते आता मी। आता ह्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे। आणि कांदा पण छानपैकी गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे। इथे आता कांदा आता पूर्णपणे भाजून तयार झालेला आहे, तो पण आता काढून घेऊया वाटण्यासाठी। इथे ते मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, आणि हे काजू आपण जे असे सोलून घेतलेले होते हे पहा। मग आता ह्याच्यावरची ही साल जी आहे ती आपण कशी काढायची ते तुम्हाला सांगणार आहे। आता पाण्यामध्ये गरम पाणी करून घ्यायचं आहे, आणि हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे। हे आता वाटण सर्व बनवून तयार झालेलं आहे। हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे। पाणी गरम आहे, हे पहा। इथे अशी ह्या प्रकारे अशी त्याची साल पूर्णपणे निघून येते। अशी ह्याची सर्व साल अशी काढून घ्यायची आहे। हे पहा, हे इथे तुम्ही पाहू शकता। अशा प्रकारे काजूचा असे साफ करून घ्यायचे आहेत, वरची साल वगैरे काढून।
हे असं वाटण बनवून घ्यायचं आहे। एका कढईमध्ये तेल गरम करायसाठी ठेवलं आहे। 1 चमचा तेल गरम झालेलं आहे। हा इथे अर्धा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे। 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत। कांदा आता भाजून छानपैकी तयार झालेला आहे। यामध्ये अर्धा चमचा एवढा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची। या फोडणीमध्ये मालवणी मसाला मी 2 चमचे घालणार आहे। पाव चमचा हळद, मसाला छानपैकी फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे। काजू घालून घ्यायचे आहे। आता वाटण जे बनवून घेतलं होतं ते पण घालून घेऊया। आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। आता ही ग्रेव्ही आता शिजायसाठी आपण 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत। इथे आता तुम्ही पाहू शकता काजूची भाजी बटाटा घालून छानपैकी अशी तयार झालेली आहे। आणि ही जर तुम्हाला अशी जर बनवायची असेल तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा। तुम्हाला जर ही रेसिपी जर बनवायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा।